अंजनगावात मनोहर भिडेंचा पुतळा जाळून जाहीर निषेध. जिजाऊ ब्रिगेड आक्रमक, बेताल वक्तव्य केल्यास भिडेला चोप देणार. शहरात जिजाऊ ब्रिगेड यांच्याकडून मनोहर भिडे यांनी केलेल्या महिला पत्रकाराच्या सोबत केलेल्या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करत आज दिनांक 3 सायंकाळी 5 मनोहर भिडे यांच्या प्रतिकात्मक पुतळा तयार करून चपला जोड्यांनी मारून तसेच पुतळ्याला टिकल्या लावून जाहीर निषेध व्यक्त करत पुतळा जाळण्यात आला व यानंतर असे बेताल वक्तव्य केल्यास दिसेल तिथे चोप देणार असल्याचे वक्तव्य जिजाऊ ब्रिगेड तर्फे करण्यात आले. सविस्तर माहिती अशी की काल एका माध्यमावरील मुलाखतीत मनोहर भिडे यांनी महिला पत्रकाराला तू आधी टिकली लाव नंतर मुलाखत घे असे बेताल वक्तव्य करून महिला जातीचा अपमान केला. या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात संभाजी भिडेंचा जाहीर निषेध होत आहे. महाराष्ट्रातील महिलांची सर्वात आक्रमक संघटना जिजाऊ ब्रिगेडने या घटनेचा जाहीर निषेध करीत आज अंजनगाव जिजाऊ ब्रिगेड कडून भिडे यांचा प्रतिकात्मक पुतळा तयार करून पुतळ्याला टिकल्या लावून तसेच चपला जोड्याने मारून पुतळा जाळण्यात आला. तसेच भिडेने यानंतर असे बेताल वक्तव्य करून महिला जातीचा अपमान केल्यास त्याचे थोबाड फोडून चोप देणार असल्याचे वक्तव्य जिजाऊ ब्रिगेडच्या महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षा सीमा बोके यांनी केले. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या सचिवा पल्लवी अडाऊ, कोषाध्यक्ष सारिका मानकर, विजया तुरखडे, हर्षा चराटे, सदस्य मीना कोल्हे, माननीय अध्यक्ष सविता पाठक, ज्योती वानखडे, छाया सपाटे, पार्वती डाबरे, सीमा इंगळे, लीला खारोडे, सिंधू चव्हाण, निर्मला साखरे, कामिना मानकर, विजया बोके उपस्थित होते. मनोज मेळे, अमरावती जिल्हा प्रतिनिधी, अंजनगाव सुरजी, अमरावती. जय जिजाऊ. मनोहर भिडे यांनी, सुप्रतिष्ठानचे मनोहर भिडे यांनी काल एक पुन्हा बेताल वक्तव्य केलेलं आहे. महिला पत्रकाराला टिकली लाव आधी नंतर बोलतो असं सांगून त्यांनी पूर्ण महिला वर्गाचा अपमान केलेला आहे. कदाचित भिडेंना भिडे इतिहास विसरले आहे असं दिसतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं त्यावेळेस जेव्हा मावळे युद्धावर जायचे त्यावेळेस आपल्या पत्नींचं कुंकू पुसून युद्धावर जायचे आणि जर ते स्वराज्याच्या कामी आले तर त्या स्त्रिया आपल्या पतीच्या नंतर आपल्या कुटुंबाचा अतिशय सक्षमपणे आणि समर्थपणे सांभाळ करायचे. एवढंच नाही तर राष्ट्रमाता जिजाऊ, महाराणी ताराराणी, अहिल्याबाई होळकर यांनीसुद्धा कुंकू नसताना या संपूर्ण प्रशासन केलेला आहे आणि राज्यकारभार सांभाळलेला आहे. मनोहर भिडेंना कदाचित हेही माहीत नाही की आपल्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिराजी गांधी यांनी सुद्धा कपाळावर टिकली नसतानाच या देशाचं पंतप्रधान पद भूषविलं आहे. आणि समर्थपणे सांभाळलेलं आहे. या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कुंकू नसतानी त्यांनी पंतप्रधान पद भूषविलेलं आहे. आणि एवढंच नाही तर अंतराळात जाणाऱ्या सुनीता विल्यम्स, कल्पना चावला, क्रीडा क्षेत्रातील सर्व मुली टिकली नसताना हे कार्यकर्तृत्व गाजवत आहे. आणि मनोहर भिडेंना आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही महिलांशी बोलण्याच्या लायकीचे नाही, तुम्ही संभाजी महाराजांचं नाव लावायचे सुद्धा लायकीचे नाही आणि आम्हालाच तुमच्यासोबत यानंतर बोलायचं नाही. जर महाराष्ट्रात तुम्ही यानंतर असे फिरकले आणि याच्यानंतर बेताल कोणतं वक्तव्य केलं तर जिजाऊ ब्रिगेडच्या महिला तुम्हाला चांगला चोप देतील. मनोहर भिडेंचा निषेध. सबस्क्राइब नाउ अँड प्रेस द बेल आयकॉन. Never miss an update.